आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे। बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी। महापुरावरील उपाययोजना संदर्भात मुंबईमध्ये बैठक लावणार, उपसभापती नीलम गोरे यांची ग्वाही। विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे या आज नृसिंहवाडी येथे आल्या असता त्यांची आंदोलन अंकुशने भेट घेऊन महापुरावर कोणत्या उपाययोजना शासनाने राबवल्या पाहिजेत याचा 20 पानी अहवाल त्यांच्याकडे सादर केला। महापुराची गंभीरता निदर्शनास आणून दिली। त्यावर त्यांनी इथे जास्त बोलता येणार नाही, तो अहवाल वाचून मुंबईमध्ये लवकरच बैठक घेऊ, तिथे संपूर्ण चर्चा करू असे सांगितले। यावेळी खासदार धैर्यशील दादा उपस्थित होते। प्रशासनाकडून महापूर आल्यावर उपाययोजना करण्यासाठी हालचाली बैठका होत आहेत, पण हेच प्रशासन महापूर येऊ नये म्हणून बैठका का घेत नाही अशी विचारणा खासदार धैर्यशील माने यांना कार्यकर्त्यांनी केली असता त्यांनी याबाबत बैठक लावण्याचे तातडीने प्रयत्न करतो असे सांगितले। यावेळी तालुकाध्यक्ष दीपक पाटील, बाळासाहेब सोमन, राजू पाटील, विनोद पाटील, दत्तात्रय जगदाळे, अण्णासो वडगावे, मनीषा पवार, शशिकांत काळे, आनंदा भातमारे, देवस्थानचे अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते। महापुरावरील उपाययोजनांसंदर्भात नीलमताईंनी या अगोदर मुंबईमध्ये मेधा पाटकर यांच्या समवेत चर्चासत्र घेतले होते। तसेच विभागीय आयुक्त स्तरावर व्यापक बैठका घेऊन सूचना केल्या होत्या। आज त्यांना शिरोळ तालुक्यातील पूरस्थितीची माहिती दिली आहे। त्यात चळवळीचा पिंड असणाऱ्या नेत्या आहेत, त्या यातून शासनाला उपाययोजना करण्यास भाग पडतील अशी अपेक्षा धनाजी चुडमुंगे यांनी व्यक्त केली। या संदर्भातच शासन स्तरावर सध्या प्रयत्न काय आहेत, या संदर्भातच शासन स्तरावर सध्या प्रयत्न सुरू आहेत। खरं तर इथल्या गावांची आणि इथल्या सगळ्या नागरिकांची एक मुख्य मागणी आहे की महापूर येऊ नये यासाठी प्रशासनाने खरं तर काम करायची आवश्यकता आहे। नीलमताई या चळवळीतनं आलेल्या आहेत, त्या काहीतरी आमचं ऐकतील असं वाटलेलं आहे। आम्ही आता महापुरावरच्या उपाययोजना काय आहेत याची सगळी जंत्री आम्ही त्यांना आता भेटून दिलेले आहे, ते वाचून बघून मी अभ्यास करतो म्हणलेले आहेत। मुंबईमध्ये पाहिजे तर बैठक लावतो असं म्हटलेलं आहे। पण माझी या सर्व प्रशासनाला आणि सरकारला एक विनंती आहे, खरं तर दरवर्षीचा महापूर आल्यानंतर तुम्ही मदतीच्या स्वरूपात जे अनुदान देताय त्याऐवजी जर तुम्ही महापूर येऊ नये यासाठी प्रयत्न केले सातत्याने तर महापुरावर उत्तर निघू शकते। पण प्रशासनाची दुर्दैवानं आज ही परिस्थिती अशी आहे की त्यांनी महापूर आल्यानंतरच काय करायचं यावरच अजून त्यांचा फोकस आहे आणि हे खरं तर आपल्या तालुक्याचं आणि हे सगळं दुर्दैव आहे। आम्ही आमच्या खासदारांना सुद्धा आता अधिकारवाणीमध्ये आम्ही विचारलं की आम्हाला यामध्ये उपाययोजना पाहिजेत आणि तुम्ही एक प्रतिनिधी म्हणून काय करणार आहे, तर त्यांनी मुंबईमध्ये किंवा इथं या जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर बैठक लावतो असं सांगितलेलं आहे। खासदारांना खरोखरच जर इथल्या जनतेची काळजी असते। आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका।